इमारतीचं डीम्ड कन्व्हेयन्स हे केवळ बांधकामापुरतं मर्यादित नसून त्यामध्ये इमारतीलगतची मोकळी जागा तसंच संपूर्ण लेआउटमधील रिक्रिएशनल ग्राउंडवर सोसायटीचा हक्क आहे असा महत्त्वपूर्ण निकाल मुंबई हायकोर्टाने दिलेला आहे। न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एकलपीठाने या याचिकेवर निर्णय दिलेला आहे। न्यायालयानं निकालपत्रामध्ये म्हटलेलं आहे की प्रवर्तक केवळ इमारतीचे बांधकाम हस्तांतरित करून मोकळी जागा स्वतःकडे ठेवू शकत नाहीत। इमारतीसाठी आवश्यक असलेली मोकळी जागा, वाहनतळ, अग्निशमन दलाच्या गाड्या जाण्यासाठी लागणारा रस्ता यावर सोसायटीचा हक्क आहे। लेआउटमध्ये असलेली मोकळी मैदानं इत्यादींवर संबंधित लेआउटमधील सर्व सोसायट्यांचा अधिकार असून हे घटक सोसायटींचे अविभाज्य भाग असतात। न्यायालयानं या प्रकरणी जिल्हा उपनिबंधकाचा जुना आदेश रद्द करून 8 दिवसांमध्ये सुधारित डीम्ड कन्व्हेयन्सचे नवे प्रमाणपत्र जारी करण्याचे आदेश दिलेत। न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यातील हजारो गृहनिर्माण संस्थांना मोठा दिलासा मिळालेला आहे।